नमस्कार, मी श्रुतिका गावंडे. कृषी प्रधान टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बघूया आजच्या ठळक घडामोडी. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील उदनापूर जिल्हा परिषद शाळेला गेल्या 3 वर्षापासून कायमस्वरूपी शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. याबाबत गावातील जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती यांनी लोणार पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे वारंवार मागणी केली होती, परंतु गट विकास अधिकारी यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे अखेर 20 नोव्हेंबर रोजी शिवसेना नेते दिलीप वाघ यांच्या नेतृत्वात पालकांनी बुलढाणा जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांच्या दालनात शाळा भरवली. 3 वर्षापासून शिक्षक नाहीये. वारंवार इथले कास्तकार पालक वर्ग त्यांच्याकडे म्हणजे बरेच काही त्यांच्या मागण्या केल्या, आंदोलन केले, तरी देखील यांनी प्रशासनाने कुठलीही जबाबदारी देखील समर्थक उत्पन्न यांना काही दिलं नाही. या अनुषंगाने माझ्याकडे मी जिल्हा परिषद सदस्य दिलीप वाघ माझ्याकडे यांनी थोडी कल्पना केली, यामुळे मी यांना शनिवारी शुक्रवारी निवेदन दिलं किंवा पेपरला दिलं, टीव्हीवर पण दिलं की आम्ही सोमवारी या ठिकाणी जिल्हा लेवलला तुमची शाळा भरवणार आहे. तरीसुद्धा देखील यांचे कुठलेही वरिष्ठ अधिकारी आमच्यापर्यंत पोहोचलेले नाही. अशी दाखल घेत मुख्याधिकारी षण्मुखा राजन एस यांनी उदनापूर जिल्हा परिषद शाळेला शिक्षक देण्याचे आदेश शिक्षणाधिकारी यांना दिले. देवानंद सानव, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, लोणार. यावर्षी कमी पाऊस पडला, मात्र कमी पावसात सुद्धा चांगले पीक येण्याचा दावा करणारी बियाणे कंपनी यांचा हा दावा खोटा ठरला. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील शेतजमीन मध्ये कपाशी झाडांना बोंड आले, मात्र कपाशीवर बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले. ही बाब पालकमंत्री नामदार डॉक्टर रणजित पाटील यांना समजतात. ते स्वतः धावून आले व त्यांनी शेताची पाहणी करून शेतकरी यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शेतकरी व पालकमंत्री या नात्याने शासनाच्या वतीने होणाऱ्या सर्व शेतकरी हित साधण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचे त्यांनी यावेळी संबंधित शेतकऱ्यांना सांगितले. यावेळी आमदार हरीश पिंगळे, कृषी उपविभागीय अधिकारी कुलकर्णी, तहसीलदार राहुल तायडे सह विविध अधिकारी उपस्थित होते. राहुल इंगळे, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, अकोला. महिला शिक्षित झाल्या, विधवांना पुनर्विवाह करण्यासाठी अधिकार प्राप्त करून देणारे व्यक्तिमत्व असलेले सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघाचे व माळी समाज अकोला जिल्हा यांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त येत्या 25 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता स्थानिक प्रमिलाताई ओक हॉल अकोला इथे सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील आसूळ हे नाटक आयोजित केलेले आहे. हे नाटक अकोल्यातील प्रत्येकाने पाहावे असे आवाहन डॉक्टर संतोष भुषे यांनी आज पत्रकार परिषद केले. राहुल इंगळे, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, अकोला. अमरावती जिल्ह्यातील बंडेरा येथील समाजकार्य महाविद्यालयात वृद्धांच्या समस्या या विषयावर परिसंवाद पार पडला. यावेळी या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप काळे हे होते. यावेळी शहरातील वृद्ध आश्रमातून पाहुणे बोलण्यात आले होते. त्या पाहुण्यांनी त्यांच्या व्यथा सांगितल्या व त्यामुळे सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. डॉक्टर दिलीप काळे यांनी विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी पूजा गायके यांनी पार पाडली. ऋषी दुर्गे, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, अमरावती. लातूरमध्ये पोलीस कोठडीत आरोपीचा मृत्यू झाला अशी अफवा पसरल्याने लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्या संदर्भात नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक चिरंजीव प्रसाद यांनी स्पष्टीकरण दिले. इनके भाई की कुछ तक्रार है, तो उस तक्रार के हर एक मुद्दे के ऊपर हम एक निष्पक्ष चौकसी भी करने वाले हैं, ताकि किन्हीं के मन में कोई शक ना रहे कि पुलिस किसी तरीके का पक्षपातपूर्ण रवैया अपनाएगी. त्यांनी सांगितले की पोलीस कोठडीत नव्हे तर पोलीस कोठडी सुनावलेल्या आरोपीचा उपचारादरम्यान दवाखान्यात मृत्यू झाला. मानवाधिकाराचे कुठलेही उल्लंघन केले गेले नाही. पोलीस कोठडीत त्याने टॉयलेट साफ करण्याचे ऍसिड पिले होते. त्याला टॉयलेट साफ करण्याचे ऍसिड ज्या कर्मचाऱ्यांनी दिले त्याला महिन्यापूर्वीच निलंबित केलेले आहे. हा आरोपी बस अडवून रोकड लुटण्याच्या प्रकरणात आणला होता. आरोपीच्या मृत्यू प्रकरणाची CID आणि न्यायालयीन चौकशी सुरू आहे असे ते म्हणाले. बसवेश्वर डावडे, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, लातूर. अमरावती जिल्ह्यातील बंडेरा शहरामध्ये पहिल्यांदाच वैदर्भीय आंबेडकर साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. बंडेरा येथील सार्वजनिक कपिला बुद्ध विहार सोशल वेलफेअर चॅरिटेबल ट्रस्टच्या सौजन्याने दिनांक 26/11/2017 होत असलेल्या संविधान दिनानिमित्ताने रोहन नागदिवे परिसर कपिल मंडळ सभागृहात आज
वैदर्भी आंबेडकर साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनात आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी लोककवी, आंबेडकरी लोकगीते तसेच लोक जाणीव या विषयावर मंथन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक विजयकुमार गवई यांनी भूषविले तर उद्घाटन डॉक्टर भाऊ लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कवी संमेलन आयोजित करण्यात आले असून कवी संमेलनाला माननीय अनिल कांबळे हे अध्यक्ष होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सगळ्या बौद्ध बांधवासह नागरिकांनी अथक परिश्रम घेतले. प्रवीण मोड, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, बडनेरा, अमरावती. आता आपण बघू शकतो आपले चॅनल आपल्या मोबाईल वर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधान टीव्हीचे युट्यूब चॅनल. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.